कॉंग्रॅच्युलेशन सर नवीन टाटा नेक्सॉन EV एम्पावर्ड प्लस डार्क एडिशनसाठी. आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की तुमचा साईबाबासोबतचा बुकिंगपासून त्या डिलिव्हरीपर्यंतचा एक्सपिरियन्स कसा होता. अनुभव सर खूप चांगला होता. स्वप्नील राऊत सरांनी मला गाईड केलं. मी त्यांच्या थ्रू गाडी बुकिंग केली आणि त्यांनी मला जे सर्व्हिस द्यायला पाहिजे किंवा त्यांनी जे मला गाईड केलं पाहिजे ते चांगलं गाईड केलं आणि त्यांच्या थ्रू मी गाडी बुकिंग केली. अमेझिंग सर. मला जाणून घ्यायला आवडेल की टाटा नेक्सॉन EVज का ओव्हर अदर ब्रँड्स अँड कॉम्पिटिटर्स. आत्ता सध्या कसं आहे की ट्रेंड EVचा चाललेला आहे आणि पुढं डेव्हलपमेंट EVचं आहे. EVच्या दृष्टीने डेव्हलपमेंट खूप आहे, त्यामुळे EV चॉईस केली आणि EVच बेटर मला वाटली म्हणून. हां, सेफ्टी नेक्सॉनची टाटाची जे सेफ्टी रेटिंग कालच ॲडिशनली मी सफारीचा ॲक्सिडेंट पाहिला. आमच्या मित्राच्या सफारीचा मुंबई हायवेला जो हायवे ॲक्सिडेंट झाला त्याच्यामध्ये 4ही प्रवाशांना एक छोटीशी खळ देखील आलेली नाही. बिलकुल सेफ आहे चौघही. नाही सर, अभिनंदन. हॅव सेफ राईड्स.